हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती अनिल अनंतवार आपल्या या प्रीती अनंतवार कुकिंग चॅनलमध्ये स्वागत करते। आज आपण वर्षभर टिकणारे गाजर टोमॅटोचे मुरमुरे व पोहे वापरून बनवलेले वड्याची रेसिपी पाहणार आहोत। हे अगदी कुरकुरीत लागतात आणि टेस्टी पण लागतात। त्यासाठी 1 किलो गाजर घेतलेले आहेत। गाजर स्वच्छ धुवून घ्यायचे, कोरडे करायचे आणि पुसून घ्यायचे आणि मग यावरची सर्व साल काढून घ्यायची आहे। अशा पद्धतीने गाजरांवरची साल काढल्यामुळे यावरचे जे केस आहेत ते सर्व व्यवस्थित निघून जातील आणि गाजर पण चांगले स्वच्छ होतील। याप्रमाणे सर्व गाजरवरचे साल काढून घेतलेले आहेत आणि यामध्ये आपण टाकण्यासाठी टोमॅटो घेणार आहोत। टोमॅटो स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले आहेत आणि मी इथे मोठ्या साईजचे 4 टोमॅटो घेतलेले आहेत आणि याच्या बारीक फोडी करून या पॉटमध्ये टाकून अजून बारीक फोडी करायची, एकदम बारीक। तुम्ही चिरून सुद्धा घेऊ शकता। अशा पद्धतीने सर्व टोमॅटोंच्या अगदी बारीक चिरून आपण फोडी करून घेतलेले आहेत। आता आपण याला बाजूला ठेवूया आणि जे गाजर वरची साल काढून घेतली ते सर्व गाजर किसणीच्या साहाय्याने अशा पद्धतीने अगदी आरामशीर किसून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या हाताला लागलं नाही पाहिजे। तुम्ही पाहू शकता, खूप जाड नाही, खूप बारीक नाही, साधारण किसणी आहे आणि सर्व गाजर आपण किसून घेणार आहोत आणि वरचा भाग फेकून द्यायचा आहे याच्यावरचा। अशा प्रकारे राहिलेले सर्व गाजर आपण इथे किसून घेणार आहोत। गाजर किसताना खूप आरामशीर किसायचं आहे, जेणेकरून आपल्या हाताला इजा नाही झाली पाहिजे, लागलं नाही पाहिजे। अशा प्रकारे सर्व गाजर आपण इथे किसून घेतलेले आहेत आणि यामध्ये टाकण्याकरिता बारीक टोमॅटो सुद्धा चिरून घेतलेले आहेत। ते टोमॅटो चिरलेले यामध्ये आपण टाकून घेऊया। टोमॅटोचे प्रमाण आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही। यामध्ये टाकण्यासाठी 1 ते 1.5 चमचा ओवा घेतलेला आहे आणि ओव्याचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता। तीळ घेतलेली आहे 5 ते 6 चमचे किंवा मोठ्या चमच्यानी 1 चमचा तीळ घ्यायची आहे, ती जास्त टाकायची आहे। 2 ते 3 चमचे जिरे, जिऱ्यांचंही प्रमाण किंवा जिरे पूड सुद्धा टाकू शकता। मीठ चवीनुसार टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही आहे, कारण वाळल्यानंतर खारट बनतात वडे म्हणून। आणि मिरची किती तिखट आहे त्यानुसार ठेचा घेतलेला आहे। तुम्ही लाल तिखट पण टाकू शकता, पण मी इथे मिरच्यांचा ठेचा बनवून घेतलेला आहे टाकण्यासाठी। मिरच्या किती तिखट आहे त्यानुसार मिरच्यांचा ठेचाचा वापर करायचा आहे आणि मिरच्याचे बारीक चिरून तुकडे सुद्धा टाकू शकता। आपण किसून घेतलेले जे गाजर आहे यामध्ये अगदी बारीक चिरून घेतलेले सर्व टोमॅटो इथे टाकून घेतलेले आहे आणि यामध्ये मुरमुरे घेतलेले आहे मी ग्लासनी 3 ते 4, एक गंज छोटा डब्बा आहे त्याच्याने घेतलेले आहे साधारण। हे सर्व मिश्रण आवश्यकतेनुसार टाकायचे आहे। 2 वाटी पातळ पोहे घेतलेले आहेत आणि हे थोडे थोडे करून टाकायचे, एकदम टाकायचं नाहीये। यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा, तुम्ही पाहू शकता या चमच्याच्या साहाय्याने ओवा टाकून घेतलेला आहे। तुम्हाला ओव्याचं प्रमाण आवडत नसेल जास्त तर कमी टाकू शकता। 5 ते 6 चमचे तीळ किंवा मोठ्या चमच्याने तीळ घ्यायची आहे, 1 चमचा तीळ जास्त टाकायची आहे। महत्त्वाची गोष्ट, 2 चमचे जिरे टाकलेले आहेत, जिरे पूड पण टाकू शकता। 2 चमचे मीठ साधारण। मिठाचं प्रमाण थोडंसं कमी टाकायचं आहे, जेणेकरून वाळल्यानंतर मिठाचं प्रमाण जास्त खारट होते म्हणून। 2 ते 3 चमचे यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा टाकून घेतलेला आहे आणि अगदी हलक्या हाताने हे सर्व मिश्रण मिक्स करायचं आहे, खूप तिंबायचं नाही आहे। जास्त जोर लावून आपण जर मिक्स केलं तर ते सगळं गिजगा होईल, त्यामुळे अगदी हलक्या हाताने हे सर्व मिश्रण आपण मिक्स केलं। थोडंसं ओलसरपणा वाटल्यामुळे थोडेसे मुरमुरे जे शिल्लक होते आणि पोहे, पातळ पोहे साधारण 2 वाटी पोहे घेतलेले आहे। मुरमुरे 3 ते 4 ग्लास मुरमुऱ्याचं प्रमाण लागते यामध्ये। आणि हे मिश्रण मिक्स केल्यानंतर तुम्ही याची चव पण पाहू शकता, काही वाटलं कमी तर टाकून घेऊ शकता। महत्त्वाची गोष्ट, यामध्ये मिठाचं प्रमाण थोडंसं कमी टाकायचं, कारण वाळल्यानंतर ते खारट बनतात म्हणून। यामध्ये आवश्यकतेनुसार मुरमुरे आणि पोह्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकते, तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता। सर्वात महत्त्वाची गोष्ट, हे वडे आपण पॉलिथिनवर वाळू घालणार आहोत। ताटामध्ये जर वाळू घातले तर या वड्यांचे डाग पडतात ताटांना, म्हणून मी इथे एका ताटावर पॉलिथिन ठेवलेली आहे आणि थोडंसं मिश्रण हातावर घेऊन हलक्या हाताने त्याला दाबून यांना वड्यांचा आकार द्यायचा आहे आणि ताटावर पॉलिथिन ठेवलेलं आहे त्याच्यावर हे सर्व वडे आपण वाळू घालून घ्यायचे आहेत, टाकून घ्यायचे। अशाच प्रकारे हलक्या हाताने हातावर वड्यांना दाबून, थोडंसं, खूप जास्त दाबायचं नाहीये, वड्यांचा आकार द्यायचा आहे आणि थोडेसे मोठे वडे करायचे आहे, कारण वाळल्यानंतर हे थोडेसे आकार कमी होतो याचा, म्हणून। अशा प्रकारे सर्व वडे आपण तयार करून घेणार आहोत। पुन्हा मी अशा पद्धतीनेच वडे तयार करून दाखवत आहे, तुम्ही पाहू शकता। विशेष म्हणजे हे वडे वर्षभर टिकतात, खराब होत नाहीत आणि अगदी चविष्ट लागतात।
महत्त्वाची गोष्ट म्हणजे बनवल्यानंतर हे वडे शिल्लक राहतच नाही, कारण की खूपच चवीला छान लागतात, अगदी कुरकुरीत लागतात। त्यामुळे बनवल्याबरोबर आपण जेव्हा तळतो तेव्हाच हे संपून जातील। चला तर अशा पद्धतीने सर्व वडे आपण तयार करून घेऊया। महत्त्वाची गोष्ट हे वडे मोठ्या आकाराचे करायचे आहेत थोडेसे, कारण वाळल्यानंतर आकार कमी होतो याचा। सर्व वडे आपण इथे तयार करून घेतलेले आहेत आणि हे वडे आपण उन्हामध्ये वाळू घालून घ्यायचे आहेत, साधारण 2 ते 3 दिवस। चांगले वाळले पाहिजे, जर वाळले नाही व्यवस्थित तर मधून जर कच्चे राहिले तर तळल्यानंतर ते क्रिस्पी बनणार नाही। 2 दिवस झालेले आहेत आणि कडक उन्हामध्ये हे सर्व वडे आपण वाळवून घेतलेले आहेत। आवाजावरून लक्षात आलंच असेल तुम्हाला, आपले सर्व वडे चांगले वाळलेले आहेत। विशेष म्हणजे हे वडे मधून जर कच्चे राहिले तर तळल्यानंतर क्रिस्पी बनत नाही, त्यामुळे चांगले वाळू घालून घेतलेले आहेत। या वड्यांना मी आता तळून दाखवणार आहे। तळण्याची एक पद्धत आहे, ती म्हणजे तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे। मी इथे एक दाणा टाकलेला आहे तेलामध्ये आणि तेल गरम झालेलं आहे, हा दाणा तरंगत आहे, याला आपण काढून घेऊया। तेल गरम चांगलं केल्यानंतरच गॅस लो करायचा आहे, ही एक महत्त्वाची गोष्ट आहे। आणि मग वडे टाकायचे आहेत आणि झाऱ्याच्या साहाय्याने या वड्यांवर आपण तेल टाकून घ्यायचं आहे। आणि हे वडे खूप लवकर तळले जातात, करपतात जास्त वेळ ठेवलं तर, त्यामुळे 1-2 सेकंदांनी याला पलटून घ्यायचं आहे आणि वडे तळल्यानंतर याचा आकार बदलतो। अशा प्रकारे वडे आपण तळून एका प्लेटमध्ये काढून घेऊया। अजून आपण वडे तळून घेणार आहोत। तेल गरम झाल्यानंतर हे वडे आपण यामध्ये टाकून घेतलेले, तेल जर जास्तच गरम झालं तर गॅस बंद करायचा आहे। गॅसची फ्लेम स्लो आहे अगदी, आणि अशा प्रकारे खालचं तेल आपण वड्यांवर टाकून घ्यायचं आहे आणि वडे पलटून घ्यायचे। थोडंसं फास्टमध्ये तळावं लागतं याला आणि स्लो गॅसवरच तळायचं आहे, ही एक महत्त्वाची टिप आहे। अशा प्रकारे वडे तळून तयार आहेत, याला प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याला 2-3 मिनटं थंड होऊ देऊया। अशा पद्धतीने आपण मुरमुरे, पोहे आणि गाजर, टोमॅटो टाकून बनवलेले कंदोडे किंवा वडे तळून घेतलेले आहे आणि तुम्हाला मी इथे तोडून दाखवते, अगदी कुरकुरीत झालेले आहेत। एक वडा तोडून दाखवत आहे मी तुम्हाला आणि त्याचा आवाज पण ऐकू होते। कुरकुरीत झालेले आहेत हे वडे, अगदी सहजतेने तुटतात आणि क्रिस्पी झालेले आहे। आता तुम्ही आवाज ऐकू शकता या वड्यांचा खाल्ल्यानंतर। आवाजावरून तुम्हाला लक्षात आलंच असेल की वडे आपले कंदोडे अगदी कुरकुरीत झालेले आहेत आणि तेवढेच टेस्टी पण झालेले आहेत। चला तर तुम्ही पण ही रेसिपी लवकरच आणि नक्की ट्राय करा। हा पदार्थ घरच्या मुलांना आणि घरातील सर्वच व्यक्तींना खूपच आवडतो। तुम्ही ही रेसिपी ट्राय केली नसेल तर नक्कीच ट्राय करा। तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल मला नक्की कळवा। चला तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा। अशाच नवनवीन रेसिपी जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। थँक्यू।